नमस्कार मित्रांनो, नोकरी सेवा यूट्यूब चॅनल मध्ये आपलं बहुत स्वागत आहे. मित्रांनो, आपल्यासाठी एक लेटेस्ट गव्हर्नमेंट जॉब अपडेट घेऊन आलेलो आहे. मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स बॉम्बे इंजिनियर ग्रुप अँड सेंटर किरकी पुणे या ठिकाणी भरती होत आहे. तर विविध पदांसाठी ही भरती होत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या पदासाठी आपलं जे प्लेस ऑफ पोस्टिंग असणार आहे ते पुणे असणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी एक चांगली संधी आहे महाराष्ट्रामध्ये सरकारी नोकरी मिळवण्याची. तर कोणकोणती पदे आहेत यामध्ये बघूया. पहिलं पद आहे स्टोअर किपर ग्रेड 3. तर यासाठी तीन पदे आहेत टोटल. आपलं बेसिक असणार आहे या ठिकाणी 19,900 रुपये. एज लिमिट विचारलेलं आहे मिनिमम 18 वर्ष, तर मॅक्सिमम 25 वर्ष. तर इसेन्शियल क्वालिफिकेशन चांगलेलं आहे हायर सेकंडरी म्हणजेच 12वी किंवा इक्विवेलंट. जर तुम्ही डिप्लोमा जरी केला असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. पुढचं पद आहे मित्रांनो सिव्हिलियन. त्याच्यानंतर आहे कुक, एमटीएस मेसेंजर, एमटीएस वॉचमन, एमटीएस गार्डनर, एमटीएस सफाईवाला, एमटीएस वॉशरमन आणि बार्बर. तर या सर्व पदांसाठी मित्रांनो आपल्याला इसेन्शियल क्वालिफिकेशन 10वी पास विचारलेला आहे. त्यासोबत या ठिकाणी आपल्याला एज लिमिट मिनिमम 18 वर्ष, तर मॅक्सिमम 25 वर्ष अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. तर सिव्हिलियन साठी 22 पदे आहेत. सर्वात जास्त पदे या ठिकाणी आहेत. कुक साठी 9 पदे आहेत. टास्कर साठी 6 पदे आहेत. एमटीएस मेसेंजर साठी 8 पदे आहेत. एमटीएस वॉचमन साठी 7 पदे आहेत. एमटीएस गार्डनर साठी 5 पदे आहेत. एमटीएस सफाईवाला साठी 2 पदे आहेत. एमटीएस वॉशरमन साठी 2 पदे आहेत. तर बार्बर साठी 1. अशा पद्धतीने टोटल 65 पदांसाठी ही भरती मित्रांनो होत आहे. तर पहिल्या 3 पदांसाठी या ठिकाणी आपल्याला बेसिक असणार आहे ते 19,900 अशा पद्धतीचं असणार आहे. तर बाकीच्या सर्व पदांसाठी आपल्याला 18,000 असं बेसिक असणार आहे. तर पुढच्या स्लाईड मध्ये बघा, आपल्याला एज लिमिट बद्दल माहिती दिलेली आहे. जसं की आपण वरती बघितलं मित्रांनो पहिल्या स्लाईड मध्ये सर्व पदांसाठी 18 वर्ष मिनिमम, तर मॅक्झिमम 25 वर्ष अशा पद्धतीने एज लिमिट विचारलेलं आहे. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला एससी एसटी ओबीसी असेल किंवा पीडब्ल्यूडी साठी ऍज पर गव्हर्नमेंट रूल नुसार एज रिलॅक्सेशन भेटणार आहे. तर पुढे बघा, महत्वाचा मुद्दा आलं मी सांगितलेला आहे. स्कीम ऑफ एक्झामिनेशन आपला असणार आहे रिटर्न टेस्ट ज्या ठिकाणी होईल त्याच्यामध्ये आपल्याला 10वी 12वी किंवा आयटीआय लेवलचे क्वेश्चन विचारले जातील. त्याच्यानंतर लास्ट डेट सांगलेली आहे ऍप्लिकेशन करण्याची. 21 दिवसांच्या आतमध्ये आपल्याला अप्लाय करायचं आहे. ऑफलाईन पद्धतीने आपल्याला अप्लाय करायचं आहे. तर 21 दिवसांच्या आतमध्ये आपला फॉर्म त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे. तर लेटेस्ट एकदम ऍड आहे मित्रांनो, आजच ऍड आलेले आहे. तर या आजपासून तुम्हाला 21 दिवसांच्या आतमध्ये या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर आपला जो फॉर्म आहे तो कोणत्या पत्त्यावर पाठवायचा आहे त्याच्यावर माहिती दिलेली आहे. बघा, कमांडंट बॉम्बे इंजिनियर ग्रुप अँड सेंटर किरकी पुणे या पत्त्यावरती आपल्याला पाठवायचं आहे. तर प्लेस ऑफ रिटर्न टेस्ट किंवा स्किल टेस्ट याचं प्लेस दिलेलं आहे जे की आपलं पुणे असणार आहे. त्यांचं बॉम्बे इंजिनियर ग्रुप अँड सेंटर किरकी पुणे या ठिकाणी आपली स्किल टेस्ट किंवा रिटर्न टेस्ट होणार आहे. तर मित्रांनो, या सर्व पोस्ट साठी आपल्याला ऑफलाईन पद्धतीने अप्लाय करायचं आहे. त्यांनी एक फॉर्मचा फॉर्मॅट दिलेला आहे, तो आपल्याला फिल करून या ठिकाणी पाठवायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता हा फॉर्म फॉर्मॅट आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला फॉर्म, या ठिकाणी आपल्याला सेल्फ अडजस्टेड आपला फोटो पेस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही कोणत्या पोस्ट साठी अप्लाय केलेला आहे त्या पोस्टचं नाव लिहायचं आहे. तुम्ही जर सिव्हिलियन ट्रेड मध्ये अप्लाय करत असाल तर त्या ट्रेडचं, त्यामधील ट्रेडचं नाव या ठिकाणी आपल्याला द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमची कॅटेगरी, नेम ऑफ कॅन्डिडेट, तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव, तुमचा करस्पॉन्डन्स ऍड्रेस, परमनंट ऍड्रेस, मोबाईल नंबर, ईमेल आय डी, डेट ऑफ बर्थ, तुमचं मॅनेजर स्टॅटस, जेंडर, नॅशनॅलिटी, आधार नंबर, पॅन नंबर. जर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असाल तर येस लिहून तुमचे डिटेल्स या ठिकाणी द्यायचे आहेत. पीडब्ल्यूडी असाल तर या ठिकाणी येस लिहून तुमचे डिटेल्स या ठिकाणी द्यायचे आहेत. असेल तर नो करायचं आहे. त्याच्यानंतर एज्युकेशनल क्वालिफिकेशन, तुमचं जर 10वी बेसिसवरती अप्लाय करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी 10वीची डिटेल्स टाकणं मस्ट आहे. त्याच्यानंतर 12वीवरती म्हणजे तुम्ही जर स्टोअर किपरसाठी अप्लाय करत असाल तर या ठिकाणी तुम्हाला 12वीचे डिटेल्स टाकावे लागतील. त्याच्यानंतर एक्सपिरियन्स कॉलम आहे. जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल कोणत्याही प्रकारचा तर तुम्ही या ठिकाणी येस करून डिटेल या ठिकाणी माहिती देऊ शकताय. नसेल तर नो या ठिकाणी लिहून पाठवू शकताय. तर अशा पद्धतीचा फॉर्म आहे. त्याच्यासोबत आपल्याला ऍडमिट कार्ड देखील या ठिकाणी भरून पाठवायचं आहे. तर तुम्ही कोणत्या पोस्ट साठी अप्लाय केलाय, कॅटेगरी कोणती आहे, त्याच्यानंतर तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव, डेट ऑफ बर्थ, जेंडर, आधार नंबर, आयडेंटिफिकेशन मार्क, करस्पॉन्डन्स ऍड्रेस. तर अशा पद्धतीचा मित्रांनो फॉर्म आहे. एकदम इझी फॉर्म आहे. जर तुम्ही एलिजिबल असाल तर या ठिकाणी अप्लाय करा. एक चांगली संधी आहे आपल्याकडे मित्रांनो महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट नोकरी करण्याची 10वी बेसिसवरती. तर मित्रांनो ही होती माहिती लेटेस्ट रिक्रुटमेंट बद्दलची. आशा करतो ही माहिती आपल्याला आवडली असेल. जर ही माहिती आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून यापुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला त्वरित मिळेल. तर पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.